धामनमीच्या पूर्वसंध्येक बुधवारा दिवचले रामोत्सव व्हडा दबाशान मनयतले। ते निमतान गीत रामायण ह्या महाकाव्याचे सादरीकरण जातले। छत्रपती शिवाजी महाराज मैदानाचेर सांजेच्या 6:30 वरांचेर श्रीराम आणि हनुमान हांच्या फोटोची पूजा करून सुवाळ्याची सुरवात जातली, अशी माहिती हेर वांगड्या सयत रामोत्सव समितीचे संजय नायक हांणी दिली। येता त्या बुधवारा 29 तारखेर सांजेच्या 6:30 वरांचेर डिचोली रामोत्सव समितीच्या वतीन श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानाचेर भव्य आणि दिव्य असो रामोत्सव साजरो करपाचो ठरयला आसा। श्री रामचंद्र व हनुमान यांच्या फोटोचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली। उपरांत आधुनिक वाल्मिकी, गदी माडगुळकर व स्वरतीर्थ श्री सुधीर फडके यांनी साकार केलेले महाकाव्य गीत रामायण या वेळात सादर केले होते। सुप्रसिद्ध गायक श्री किशोर भावे, गायिका कुमारी हर्षा गणपुले व सौ मंजिरी जोग यांच्या गोड आवाजात आमका हे गीत रामायण ऐकपाक मेळटले। या कार्यक्रमाक तांकां साथ संगत लागतली ती पुरयतले श्री मनोज गणपुले, श्री सुरेश आमळकर, श्री सतीश हेगडे व तारानाथ होलगडे। युवा पिढी आसा पळय तांच्यांनी ह्या कार्यक्रमाक उपस्थित रावपाचे आसा। जास्तीत जास्त लाभ तांणी घेवचो आसा की म्हणून आमी ह्या रामोत्सव मुद्दम युवा पिढीकय आमंत्रीत करता।